नमस्कार, मी शुभांगी स्वागत करते तुमचं शुभांगी स्किल्स रेसिपीज मध्ये। आज आपण ऑफिस टिफिनसाठी सोयाबीन वड्यांची अगदी सोपी आणि लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी रेसिपी बनवणार आहोत। ज्यांना कुणाला सोयाबीनच्या वड्या आवडत नाहीत ते देखील आवडीने खातील अशी रेसिपी आहे। चला तर व्हिडिओला सुरुवात करूया। तर इथे कढईमध्ये मी 2 ग्लास पाणी घातलेलं आहे, त्याचबरोबर चवीनुसार मीठ आणि 1 छोटा चमचा तेल घालायचं आहे। मीठ घातल्याने सोयाबीनच्या वड्या चांगल्या रुचकर लागतात आणि तेल घातल्याने त्या चांगल्या नरम होतात। आता पाण्याला उकळी आलेली आहे। 2 कप आता यामध्ये सोयाबीनच्या वड्या घालायच्या आहेत। इथे मी छोट्या छोट्या वड्या वापरलेल्या आहेत, याला सोया चंक्स असं देखील म्हणतात। तर आता एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि बघू शकता उकळी आलेली आहे। लगेचच आता गॅस बंद करायचा आणि त्यावर झाकण ठेवायचं। 10 मिनिटं असंच राहू द्यायचं आहे। 10 मिनिटांनी बघू शकता वड्या छान फुलून आलेल्या आहेत, त्यांनी पाणी पूर्ण सोक केलेलं आहे। आता यातलं पाणी पिळून घ्यायचं आहे। आता ह्या वड्या मी एखाद्या चाळणीमध्ये काढून घेते, त्यानंतर ग्लासाने प्रेशर देऊन त्यातलं पाणी काढून घेणार आहे। त्यानंतर बघूया पुढची स्टेप। तर आता या वड्यांसाठी आपल्याला एक मसाला तयार करायचा आहे। त्यासाठी एक बाउल घेतलाय, त्यामध्ये घालूया 3 चमचे घट्ट दही। दही हे फ्रेश असलं पाहिजे, आंबट नसलं पाहिजे। आंबट असलं की आपली भाजी आंबट होते, त्यामुळे फ्रेश दही वापरा। त्यानंतर घालूया 1 चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, अर्धा चमचा रोस्टेड जिरा पावडर, 1 चमचा धने पावडर, पाव चमचा कसुरी मेथी पावडर, मीठ घालायचं आहे। मीठ आपण सोयाबीनच्या वड्यामध्ये देखील टाकलं होतं, त्यामुळे इथे मी अगदी थोडंसं मीठ घातलेलं आहे। आता हे सगळे मसाले व्यवस्थित मिक्स करून घेतले आहे। त्यानंतर यामध्ये सोयाबीनच्या वड्या टाकायच्या आहेत। तर बघू शकता सोयाबीनच्या वड्या इथे मी चाळणीमध्ये निथरत ठेवल्या आणि ग्लासाने प्रेशर देऊन त्यातलं पाणी इथे काढून घेतलेलं आहे, कारण वड्या गरम होत्या। तुम्ही थंड होऊ देऊन हाताने देखील पिळून त्यातलं पाणी काढून घेऊ शकता। वड्यांचं पाणी पूर्णपणे निघून गेलं पाहिजे, त्या आतून चांगल्या पोकळ झाल्या पाहिजे, तेव्हाच आपला मसाला जो आहे आतपर्यंत जातो आणि त्या चवीला चांगल्या लागतात। आता हा मसाला जो आहे सोयाबीन वड्यांना व्यवस्थित लावून घेतलेला आहे, बघू शकता। आता झाकण ठेवून एक 5 ते 10 मिनिटांसाठी मॅरिनेट करायला ठेवायचे आहेत। तोपर्यंत आपण मसाला तयार करून घेऊया। तर मसाल्यासाठी इथे 2 कांदे, 2 टोमॅटो, 10 लसूण पाकळ्या, 1 इंच आल्याचा तुकडा, 5 ते 6 कढीपत्त्याची पानं आणि मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे। हे कट करून असंच आपल्याला कच्चच वाटून घ्यायचं आहे, पाणी टाकायची गरज नाही, कारण कांदा टोमॅटोला पाणी सुटतं, तर त्यातच वाटून घ्यायचं आहे। तर वाटण तयार झालेलं आहे। आता भाजी करायला घेऊ। भाजीसाठी कढईमध्ये 2 टेबलस्पून एवढं तेल मी घातलेलं आहे। तेल हलकंसं गरम झालं की त्यामध्ये घालूया 1 तेजपत्ता, दालचिनीचा 1 तुकडा, चक्रफुलाचा 1 तुकडा आणि 2 हिरव्या इलायच्या। हिरवी इलायची जी आहे तोडून घालायची आहे, त्याचबरोबर 2 लवंग, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा बडीशेप। आता हे सगळं तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं। आता यामध्ये 1 चमचा बारीक कट केलेला लसूण घालायचा आहे। अशा प्रकारे फोडणीमध्ये जेव्हा आपण लसूण पाकळ्या टाकतो तर त्या भाजीला खूप छान फ्लेवर येतो, छान अशी फोडणी सुगंधी तयार होते। लसूण तेलामध्ये परतल्यानंतर तेलामध्ये घालूया पाव टीस्पून हळद आणि अर्धा टीस्पून लाल तिखट। हे तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीने कमी जास्त करू शकता। सोयाबीनच्या वड्या मॅरिनेट करताना देखील आपण तिखट आणि हळद टाकली होती, म्हणून इथे थोडी कमी घातलेली आहे। लाल तिखट चांगलं झाल्यावर यामध्ये तयार केलेलं वाटण घालायचं आहे। आता हे वाटण आपण कच्चंच वाटलेलं आहे, कुठलाच पदार्थ आपण भाजून घेतला नव्हता, त्यामुळे हे वाटण तेलामध्ये परतायला वेळ लागतो। तर इथे तुम्हाला एक ट्रिक सांगणार आहे। गॅसची फ्लेम इथे मोठी आहे, मोठ्या आचेवरच हा मसाला आपल्याला 5 मिनिटं परतून घ्यायचा आहे। तर बघू शकता इथे झाकण ठेवून परतून घ्यायचं आहे, कारण मसाल्यामध्ये पाणी जास्त आहे, तर वरती पाण्याचे शिंतोडे उडतात, तेलाचे शिंतोडे उडतात, त्यामुळे झाकण ठेवायचं आहे। शिंतोडे उडल्याने गॅस किंवा गॅसच्या मागची टाइल्स असते ती खराब होते। तर 5 मिनिटांमध्ये मोठ्या आचेवर हा मसाला जो आहे 40 ते 50% शिजला आहे। अजून तेल पूर्णपणे सुटायला याला 10 मिनिटं लागतील, तोच वेळ आपल्याला वाचवायचा आहे। तर इथे आपल्याला लगेचच 5 मिनिटांनंतर सोयाबीनच्या मॅरिनेट केलेल्या वड्या घालायच्या आहेत। व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। मोठ्या आचेवर 2-3 मिनिटं परतून घेतलं की गॅसची फ्लेम
कमी करायची आहे आणि गॅसची फ्लेम कमी करून झाकण ठेवून ह्या वड्या चांगल्या होऊ द्यायच्या आहेत। या प्रोसेसमुळे काय होतं, एकाच वेळी मसालाही शिजतो, सोयाबीनच्या वड्याही शिजतात आणि मसाला शिजताना जेव्हा आपण सोयाबीनच्या वड्या त्यामध्ये टाकतो तर तो मसाला देखील त्या शोषून घेतात, चांगल्या चविष्ट बनतात। तर या प्रोसेसमुळे या भाजीचा वेळ वाचतो आणि ही भाजी लवकर होते। तर बघू शकता इथे 7 ते 8 मिनिटं मी मसाल्यामध्येच ह्या वड्या होऊ दिलेल्या आहेत। त्यानंतर आता यामध्ये पाणी घालायचं आहे। तर ही भाजी मला सुक्की ठेवायची आहे म्हणून मी एक छोटी वाटी एवढंच पाणी इथे घातलेलं आहे। पण तुम्हाला जर ग्रेव्ही करायची असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण इथे वाढवू शकता। पाणी टाकल्यावर गॅसची फ्लेम मोठी केलेली आहे, व्यवस्थित एकदा मिक्स करून घ्यायचं। त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा साखर घालायची आहे। साखर घातल्याने सगळ्या चवी ज्या आहे बॅलन्स होतात। त्याचबरोबर चिमूटभर गरम मसाला इथे मी घातलेला आहे। आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करायचं। त्यानंतर गॅसची फ्लेम परत कमी करून झाकण ठेवून ही भाजी आपल्याला शिजू द्यायची आहे। इथे मी थोडंसं मीठ देखील घातलेलं आहे। मीठ आपण आधी देखील टाकलेलं आहे, ते लक्षात ठेवून मीठ घालायचं आहे। तर आता झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटं ही भाजी परत शिजू द्यायची आहे, अगदी मंद आचेवर। तर बघू शकता इथे 5 मिनिटं झालेले आहेत आणि सोयाबीनच्या वड्यांनी ते पाणी जे आहे पूर्णपणे शोषून घेतलेलं आहे। मस्त मसालेदार सोया चंक्सची किंवा सोयाबीन वड्यांची भाजी इथे आपली तयार झाली। शेवटी एक स्टेप करायची आहे, सगळ्यात शेवटी 1 चमचाभर तूप किंवा बटर घालायचं आहे, यामुळे भाजीची चव अजून वाढते। मिक्स करून घ्यायचं आणि सगळ्यात शेवटी बारीक कट केलेला कोथिंबीर घालायचा आहे, व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि फक्त 1 मिनिट वाफ काढायची आहे। तर बघू शकता इथे 1 मिनिट झाला आणि मस्त सुकी मसालेदार सोयाबीनची भाजी इथे आपली तयार झालेली आहे। अप्रतिम चवीची भाजी तयार झालेली आहे। लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत कुणालाही जर तुम्ही ही भाजी टिफिनला दिली तर डब्बा अगदी चकाचक होऊन घरी येईल याची मी तुम्हाला खात्री देते। इतकी टेस्टी आणि अप्रतिम भाजी तयार झालेली आहे। तर अशा प्रकारची सोयाबीन वड्यांची भाजी तुम्ही देखील करून बघा। आजची रेसिपी आणि आजच्या टिप्स जर तुम्हाला आवडल्या असतील, उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा। त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका। आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद।